तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। राष्ट्रपती आणि पंतप्रधानांचे सिंधुदुर्ग किल्ल्यावर स्वागतच करू, पण सध्या सर्वेक्षणासाठी मच्छीमारांना मासेमारी बंदीचे आदेश कोणी दिले असा सवाल ठाकरे गटाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी पत्रकार परिषदेत उपस्थित केलाय। किल्ल्यावर नौदलाच्या निमित्ताने 9 दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी सन्माननीय या देशाचे पंतप्रधान सन्माननीय राष्ट्रपती या ठिकाणी येत आहेत। खरं तर आमच्याकडून त्यांचं निश्चितपणे स्वागत आहे। आज या शिवरायाने स्थापन केलेलं आरमार आहे आणि या आरमाराचं जनक म्हणून सन्माननीय शिवरायांना छत्रपती शिवरायांना या ठिकाणी समजलं जातं आणि त्या ठिकाणी 9 दिन साजरा करण्यासाठी सन्माननीय पंतप्रधान सन्माननीय राष्ट्रपती महोदया या ठिकाणी येत आहेत। आम्ही मच्छीमार बांधव आणि सर्वच जण या ठिकाणी निश्चितपणे त्यांचं स्वागत करतो। परंतु आज ज्या दर्यावर्दी लोकांनी या आरमारामध्ये काम केलं, शिवरायांसोबत स्वराज्य घडवण्यासाठी या ठिकाणी त्यांना साथ दिली, त्यांच्यावर मात्र जायबंदी घालण्याचं काम हे मात्र या आठवड्याभरात या ठिकाणी दिसून आलं। खरं तर तहसीलदार महोदय, फिशरीजचे ऑफिसर्स, पोलीस प्रशासन यांच्यामध्ये समन्वय नसल्यामुळे कोणत्या गोष्टी लागू कराव्यात, कोणत्या गोष्टी लागू करू नयेत, यामुळेच अशा पद्धतीच्या गोष्टी घडताना आपल्याला दिसत आहेत। या ठिकाणी या कालावधीमध्ये नौसेनेचा जल सर्वेक्षण या ठिकाणी चालू आहे आणि या जल सर्वेक्षणादरम्यान मासेमारी बंदी या ठिकाणी ठेवण्याचा निर्णय या ठिकाणी शासनाकडून घेतला जातो आणि तो मच्छीमारांच्या संस्थांच्या माथी मारला जातो। हे मात्र या ठिकाणी चुकीची गोष्ट आहे। हा आदेश कोणी काढला आहे की या ठिकाणी मासेमारी बंद ठेवावी, असा आदेश राज्य शासनाचा आहे का, केंद्र शासनाचा आहे का? आणि जर केंद्र शासनाचा राज्य शासनाचा हा आदेश असेल की अमुक अमुक कालावधीसाठी अमुक अमुक या टायमिंगमध्ये मासेमारी बंद ठेवावी, तर त्याची प्रत संबंधित मच्छीमार संस्थांना का दिली गेली नाही, संबंधित लोकप्रतिनिधींना का दिली गेली नाही? कारण ज्या पिरियडमध्ये राज्य शासन किंवा केंद्र शासन या ठिकाणी हा मत्स्य बंदी कालावधी जाहीर करेल, या कालावधीमध्ये त्या मच्छीमार बांधवांना, ज्या जलदी क्षेत्रातील मच्छीमार बांधव असतील त्या जलदी क्षेत्रातील मच्छीमारांना हे सानुग्रह अनुदान देणार का? त्यांच्या काही जणांनी त्या दिवशीचं नुकसान भरपाई ज्यांची झाली, तर काही जणांच्या जाळ्या या ठिकाणी जाळ्या तुटून गेल्यात, यांना नुकसान भरपाई देणार का? हा आमचा त्यांना प्रशासनाला प्रश्न आहे। अशा पद्धतीने जर वागत असतील तर हे या ठिकाणी खपवून घेतलं जाणार नाही। आमचा सर्व तुमच्या याला सहकार्य आहेच, परंतु 24 तास मासेमारी बंद करून या ठिकाणी 1-2 मासेमारी करणाऱ्या पद्धतींना ग्राह्य धरून इतर मासेमारी करणारे जे काही लोक आहेत त्यांचा विचार न करता सरसकट 24 तास सुमारे 14 तास या ठिकाणी मासेमारी बंदीचा निर्णय या ठिकाणी आम्हाला मान्य नाही। कारण ऐन चतुर्थीच्या सणामध्ये या भागातील देवबाग ते
सर्जोकोड असेल, आचरा असेल, या पट्ट्यातील सर्व गणेश चतुर्थीचा काळ आहे. गणरायाचं आगमन होतं आणि इथली अर्थव्यवस्था या मच्छीमार बांधवांवर अवलंबून असते. त्यामध्ये असणारे फक्त मच्छीमार बांधवच नव्हे, त्या ठिकाणी मच्छीमारीवर मोलमजूर करणारे असतील, आमच्या गाडी व्यावसायिक असतील, वाहनधारक असतील, सर्वच, आणि बाजारपेठ ही या मासेमारीवर अवलंबून असते. आणि या काळात एकतर पहिल्यांदाच हवामानाने या मच्छीमारांना हवालदिल केलं आहे. हवे तशी मासेमारी या ठिकाणी होत नाही आहे आणि त्यामध्ये अशा पद्धतीची बंधने घालून, जाचगटी घालून ही जायबंदी करण्याचं काम या ठिकाणी शासन प्रशासन या ठिकाणी करतं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुमचा संपूर्ण प्रोग्रॅम, म्हणजे जो 9 दिनानिमित्त जो काही प्रोग्रॅम असणार आहे, हा एकतर यांनी प्रसिद्ध करावा. त्यामध्ये ज्या वेळी मासेमारी बंद राहणार आहेत, तर राज्य शासनाचं, केंद्र शासनाचं जे काही पत्रक असेल ते त्यांनी जाहीर करावं. आणि या बंदी कालावधीमध्ये जी मासेमारी बंद राहिल्याबद्दल त्या सर्व मच्छीमारांना सानुग्रह व अनुदान द्यावं, अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी निश्चितपणे करत आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.